हॅलो डिअर स्टुडंट, वेलकम टू द एसईबीटी यूट्यूब चॅनल. मी आशिष पळसकर आपल्या आजच्या सेशनमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण जे आहे आज तो जपलेलं आहे MS EDCL या ॲडसाठी. ही ॲड आपल्याला माहिती आहे की खूप आधी आलेली होती. त्याची एक्झाम जी आहे ती एप्रिलमध्ये होणार होती, पण आत्ता जी ती एक्झाम आहे ती येत्या ऑक्टोबरला होत आहे. आणि म्हणजे एक महिन्याचा कालावधी आपल्याकडे आहे, तो त्याच्यात कशा प्रकारे आपल्याला रिव्हिजन करता येईल, काय सिलेबस वगैरे राहतो जर काही विद्यार्थ्यांना माहीत नसेल, आणि काय क्रायटेरिया वगैरे होता त्याचा, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर आपल्यासोबत अनिकेत सर आहेत, ज्यांनी ऑलरेडी हा कोर्स आपल्या SBT ॲपला अपलोड झालेला आहे. तो कोर्स सुद्धा तुम्ही तिथे जाऊन परचेस करू शकता. आणि त्याचे जे आहे MCQ सेशन पण सर आता घेणार आहेत, तर त्याबद्दल कशा प्रकारचे सेशन होतील, कुठे लाईव्ह तुम्ही बघू शकता, याबद्दल डिटेल सर तुमच्यासोबत बोलते. सर, तर खूप दिवसानंतर आपण जी आपण क्लास सुरू केला होता मोस्टली जानेवारी महिन्यामध्ये, त्यानंतर आपली एक्झाम फेब्रुवारी मार्च एप्रिल महिन्यामध्ये होणार होती, परंतु ती पोस्टपोन होत गेली आणि आता ती एक्झामची डेट फायनली डिक्लेअर झाली आहे. तुमची एक्झाम येत्या 16, 17 आणि 18 ऑक्टोबरला होणार आहे. तर यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे आणि जागा खूप कमी आहे या परीक्षेसाठी. 8 वर्षानंतर आपल्या समोर ही ऑपॉर्च्युनिटी आली आहे. 8 वर्षाच्या आधी जाहिरात आली, त्यानंतर आता आली आहे आणि बरेचदा पोस्टपोन झाली आहे आणि आता फायनली MSEDCL कंपनीनं ही जाहिरात ही एक्झाम घ्यायचं ठरवलेलं आहे. मग आता यासाठी जो पोस्ट आहे ज्युनियर असिस्टंट अकाउंटंट, या जागेसाठी आपण क्लास आधीच घेतलेला आहे. हा क्लास आपला रेकॉर्डेड आहे आपल्या अकॅडमीवर. आपल्या अकॅडमीचं नाव आहे बेटा SVBT अकॅडमी, स्वामी विवेकानंद बँकिंग अँड अकॅडमी, ठीक आहे. तर बरेच सारे एक्झाम्स आपण यामध्ये या अकॅडमीच्या द्वारे कव्हर करतो, बरेच सारे एक्झाम्स साठी प्रिपरेशन आपण प्रोव्हाइड करतो, परंतु ही एक्झाम जी आहे स्पेशली कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, ठीक आहे. या एक्झामसाठी फक्त कॉमर्सचे विद्यार्थी इलिजिबल आहेत आणि मला माहित आहे तुम्ही सर्वजण कॉमर्सलाच बिलॉंग करतात जे माझा व्हिडिओ सध्या पाहत आहेत. तर ही बॅच आता मी परत सुरू करतोय. या बॅचमध्ये आता मी तुम्हाला जो रेकॉर्डेड क्लास आहे, मला माझा जो क्लास आहे ऑलरेडी जो आम्ही केलेला आहे रेकॉर्डेड, तो तुम्हाला परचेस करायचा आहे. त्या परचेस करण्यासाठी ती लिंक जी आहे ती मी या ग्रुपवर तुम्हाला शेअर करेल. त्यानंतर आता जे डिस्कशन आधी झालं होतं आणि जे डिस्कशन व्हायचं राहिलं होतं, ते डिस्कशन आता आपण या समोरच्या काही दिवसामध्ये त्यामध्ये करणार आहे. जसं आपण फायनान्शियल अकाउंटिंग मध्ये इन डिटेल चर्चा त्या ठिकाणी केली होती आणि बरेच साऱ्या गोष्टी मी त्या कोर्सेस म्हणजे असं सांगितले आहेत की ज्या एकदम डिटेल मध्ये आहेत. म्हणजे मला तरी असं वाटतं की मी एवढं त्यामध्ये तुम्हाला कंटेंट प्रोव्हाइड केलाय की प्रत्येक ज्याला कॉमर्स बद्दल जो विसरलेला आहे, 4, 5, 7 वर्षाच्या आधी कॉमर्सला बिलॉंग करत होता, त्यांना आता कम्प्लिटली तो शिक्षण सोडून दिलेला आहे, किंवा MPSC करत असताना कॉमर्सच्या विषयांचं ज्ञान त्याला आता राहिलं नाहीये, तर असा विद्यार्थी सुद्धा ते सगळं ग्राफ करू शकतो. अतिशय सोपे आणि साध्या भाषेमध्ये मी तुम्हाला सगळं समजून सांगितलं आहे. त्यामध्ये सगळे बेसिक कन्सेप्ट, त्याबरोबर बाकीचे काही चॅप्टर्स झाले, डेप्रिसिएशन झालं, फायनल अकाउंट झालं, असे चॅप्टर्स मी त्या ठिकाणी कव्हर केले आहे. ह्या सगळ्या चॅप्टरवर एकदम डिटेल इन डेप्थ डिस्कशन माझं ऑलरेडी आपल्यासोबत झालेलं आहे. एक मिनिट थांबा. ओके, तर ही ती ऍड आहे. सध्या आपल्यासमोर आपल्या स्क्रीनवर डिस्प्ले होत आहे. जर तुम्ही ही ऍड बघू शकत असाल तर 16, 17 आणि 18 ऑक्टोबरला हा पेपर होणार आहे. कनिष्ठ सहाय्यक लेखा ज्युनियर असिस्टंट अकाउंटंट आणि 16, 17 व 18 ऑक्टोबर ही दिनांक आता जाहीर करण्यात आली आहे. मग आता आपल्याला काय करायचं, तुम्हाला सगळ्यात प्रथम माझा कोर्स परचेस करायचा आहे. जर तुम्हाला कोर्स परचेस करायचा आहे, जी काही साशंकता असेल, तर SVBT यूट्यूब चॅनलवर तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी 3 पहिले डेमो क्लासेस मी उपलब्ध तुम्हाला करून दिले आहेत. 3 क्लासेस आहेत, 3 सेशन मी त्या ठिकाणी घेतले आहेत. त्यामध्ये मी तुम्हाला बेसिक अकाउंटिंग बद्दल नॉलेज प्रोव्हाइड केलं आहे. जर्नल एंट्री काय असतात, लेजर पोस्टिंग काय असतात, ट्रायल बॅलन्स काय असते, ट्रेडिंग प्रॉफिट लॉस बॅलन्स शीट काय, त्याचबरोबर अकाउंटचे रूल्स आहे, ते सगळं मी त्या ठिकाणी बेसिक कॉन्सेप्ट पण तुम्हाला क्लिअर केलं आहे. आणि मला माहित आहे एकदा तुम्ही माझ्यावर व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला माझ्यामधला आणि बाकी टीचरमधला डिफरन्स त्या ठिकाणी 100% तुम्हाला दिसत नाही. होणारी एक्झाम जी आहे ती 16, 17 व 18 ऑक्टोबर 2024 रोजी होणार आहे आणि या एक्झामला सामोरे जाताना मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आता MCQ सेशन्स, ते पण फ्री ऑफ कॉस्ट. तुम्हाला माझा कोर्स परचेस करायचा आहे, त्या कोर्स मधून सगळा डिटेल अभ्यास करायचा आहे आणि त्याच डिटेल अभ्यासाच्या बेसिसवर मी तुम्हाला MCQ सेशन्स तुमचे कंडक्ट करणार आहे. आता या सेशनमध्ये मी खूप सारे MCQ घेण्याचा प्रयत्न करेल. दररोज माझं सेशन जे आहे इव्हिनिंगला 5:15 ते
6:15 च्या दरम्यान होईल, म्हणजे एक तास माझा सेशन रोज चालेल आणि त्या सेशन मध्ये आपण मॅक्सिमम एक एमसीक्यू कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही जर त्या सेशन मध्ये मला लाईव्ह जुटला तर त्या टॉपिकवर, ज्या टॉपिकवर मी एमसीक्यू सॉल्व्ह करून देत आहे, तुम्हाला त्यामध्ये जे डाऊट असले किंवा तुमच्या या व्यतिरिक्त जर एखादा एमसीक्यू सुटला आहे, सर मला हा एमसीक्यू समजला नाही, तर मी ते सुद्धा मी तुम्हाला सॉल्व्ह करायला मदत करेल. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आता न चुकता आमच्या कोर्सला सबस्क्राईब करा, परचेस करा. आता सगळ्यात महत्वाची अनाउन्समेंट मी तुमच्या समोर करतोय. ही जी जाहिरात आलेली आहे याच्यासाठी आम्ही जी आधी फीस चार्ज केली होती ती होती बेटा 1500 रुपये आम्ही चार्ज केले होते आणि त्यासाठी आम्ही 6 महिन्याची व्हॅलिडिटी विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केली होती. आता हा कोर्स मी तुमच्यासाठी फक्त 999 मध्ये अनाऊन्स करतोय, म्हणजे 999 रुपयात तुम्हाला या एक्झामसाठी तयारी करता येणार आहे. बेटा 999 ही खूप छोटी अमाऊंट आहे, तर 999 रुपयामध्ये तुम्ही तुमचा कोर्स सबस्क्राईब करू शकता आणि जास्तीत जास्त बेनिफिट घेऊ शकता, कारण 1 मार्क तुमचा रिझल्ट डिसाईड करणार आहे. रिझल्ट नव्हे तर करिअर नव्हे तर तुमची लाईफ डिसाईड करणार आहे. तुम्ही कोणत्या बाजूला जाणार आहात, तुम्ही क्वालिफाय होऊन तुम्हाला नोकरी समोर करायची संधी मिळते की तुम्ही वापस त्याच लायब्ररीत बसून अजून काही वर्ष अभ्यास करत राहणार आहे, हे डिसाईड करते बेटा त्या 1 मार्क्स वरून. म्हणून तुम्हाला जर प्रत्येक गोष्ट इन डिटेल इन डेप्थ माझ्याकडून समजून घ्यायची असेल तर दररोज माझ्या लाईव्ह सेशनला जोडा, त्याचबरोबर माझा कोर्स सबस्क्राईब करा. जे टॉपिक त्यामध्ये मी आता कव्हर नाही केले, फॉर एक्झाम्पल पार्टनरशिप अकाउंटिंग, त्याचबरोबर कॉस्ट अकाउंटिंग, ऑडिट आणि बरेच सारे विषय जे माझे अजून घ्यायचे होते, येत्या काही दिवसांमध्ये आपण या विषयावर विस्तृत चर्चा करणार आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा कोर्स जो आहे आता आम्ही तुम्हाला अवेलेबल करून जो देणार आहे, हा तुम्हाला परचेस करायचा आहे. ही जी सुरुवातीची जाहिरात होती, ही जाहिरात आली होती बेटा, आणि या जाहिरातच्या बेसिसवर आपल्याकडे टोटल 468 पोस्ट होत्या. त्यापैकी डिवायडेशन झाला आहे कॅटेगरी वाईज, एससीला 72 गेल्या होत्या, एसटीला 47 गेल्या होत्या, त्यानंतर ओबीसीला 116, ईडब्ल्यूएसला 71 आणि ओपनला 102 असं डिवायडेशन त्या ठिकाणी झालं होतं आणि हळूहळू हळूहळू करता करता ही ऍड समोर गेली होती. तर काही विद्यार्थ्यांना जर अजूनही माहित असेल आता सिलेबस वगैरे काय आहे, तर सिलेबस तुम्हाला सांगून देतो मी. बघा सगळ्यात पहिल्यांदा मी सुरुवात करतो बेटा, पे ग्रुप तुम्हाला किती रुपये, सॉरी एज ग्रुप तुमचा, तर एज लिमिट आहे तुमच्यासाठी बेटा 30. त्यानंतर तुम्हाला रिलॅक्सेशन दिलाय 5 वर्ष, तर हे अदर बॅकवर्ड क्लासेस आणि ईडब्ल्यूएस कॅटेगरीसाठी, म्हणजे मॅक्सिमम जर तुम्ही ओबीसीला बिलॉंग करता तर तुम्हाला 5 वर्षाचं रिलॅक्सेशन या ठिकाणी दिलेलं आहे. जर तुम्ही एक सर्व्हिसमॅन आहे तर तुम्हाला 45 इयर पर्यंत सुद्धा रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळू शकते. जो पर्सन डिसेबल आहे त्याला पण 45 वर्षापर्यंत या ठिकाणी दिलेलं आहे रिलॅक्सेशन, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा कोण इलिजिबल आहे एक्झामसाठी, तर या एक्झामसाठी बेटा इलिजिबल आहे बीकॉम, बीएमएस आणि बीबीए विथ एमएससीएटी ओर इज इक्विव्हॅलंट. तर तुमचं जर बीकॉम झालं असेल, बीबीए झालं असेल किंवा मग बीएमएस झालं असेल, ग्रॅज्युएशन जर पूर्ण झालं असेल आणि त्यासोबत तुम्ही एमएससीएटी जर केलं असेल किंवा इट्स इक्विव्हॅलंट, म्हणजे तुमचा ट्रिपल सी सारखा एखादा कोर्स तुम्ही केला आहे, तरी सुद्धा तुम्ही एक्झामचा फॉर्म भरू शकता आणि काही एक्सपिरियन्स नेसेसरी नाही आहे, म्हणजे फ्रेशर विद्यार्थी सुद्धा याचा फॉर्म भरू शकत आहे. तर तुम्ही सर्वांनी मला माहिती आहे ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे, परंतु मी तुम्हाला एकदा परत रिकॉल करण्यासाठी सगळं सांगतोय. बघा रेम्युनरेशन या ठिकाणी तुम्हाला दिसते, फर्स्ट इयर, सेकंड इयर, थर्ड इयर, हे आधी जेव्हा ऍड आली होती तेव्हा हे रेम्युनरेशन होतं 19,000, 20,000 आणि 21,000. आता त्यामध्ये वाढ झालेली आहे 25,000, 26,000 आणि 27,000 असं तुम्हाला 3 वर्ष रेम्युनरेशन मिळणार आहे. तो आधी कमी होतं, आता त्यांनी रेम्युनरेशन वाढवून दिलेलं आहे, म्हणजे जर जर या नोकरीवर लागले तुम्हाला मिनिमम पहिल्या महिन्यामध्ये 25,000 पगार मिळेल. जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट आहे तर तुम्हाला 1,000 रुपये एक्स्ट्रा मिळेल, म्हणजे तुम्हाला 26,000 रुपये पहिल्या महिन्याला सुरू होईल. त्यानंतर बऱ्याच साऱ्या गोष्टी आहे या ऍडमध्ये, या आपण आता कव्हर सध्या नाही करणार आहे, मला माहिती आहे तुम्हाला सर्वांना याबद्दल आधीच माहिती आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हा क्लास जो आहे हा आता सुरू करतोय. उद्यापासून रेग्युलर सेशन्स होतील. उद्यापासून जर ज्या विद्यार्थ्यांना क्लास लावायचा आहे, ऑफलाईन जॉईन करायचा आहे, तर उद्यापासून इव्हनिंगला 4:30 ते 5:15 क्लास होईल आणि 5:15 ते 6:15 आपला एमसीक्यूचं डिस्कशन होईल. काही विद्यार्थ्यांना वाटतं की ते अमरावतीच्या बाहेर आहेत, ते आम्हाला जॉईन नाही करू शकतील, तर असे विद्यार्थी आमच्यासोबत ऑनलाईन पण जुडू शकतात. आज मी ज्या कॅमेरानं रेकॉर्ड करतोय, याच कॅमेरा याच क्लिअरिटीनं तुम्हाला उद्यापासून आमचे लेक्चर्स पाहायला मिळतील, अवेल करायला मिळतील. जर तुम्ही आमचा क्लास सबस्क्राईब केला तर स्पेशल डिस्काउंट तुम्हाला या ठिकाणी मिळते. 999 मध्ये हा कोर्स तुम्ही सबस्क्राईब करा बेटा. यामध्ये मी सगळं इनडेप्थ म्हणजे एकदम चांगलं विस्तृत चर्चा केली आहे. त्यासाठी मी युट्यूबचे लेक्चर, माझे लेक्चरचे जे डेमो होते ते तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो, त्यानुसार तुम्ही त्याला फॉलो करून तुम्ही हा क्लास नक्की घ्या आणि उद्यापासून आपण भेटूया
या क्लासला सुरुवात करूया. उद्याची तारीख आहे 26 सप्टेंबर 2024. 26 सप्टेंबर 2024 पासून आपण हा क्लास सुरू करतोय आणि आपली शेवटची तारीख असेल या एक्झामची तारीख 18 ऑक्टोबर पर्यंत आपण हा क्लास कंडक्ट करणार आहेत. जरी एक्झाम सेशन सुरू झाले तरी आपण लाईव्ह च्या माध्यमातून त्या 2-3 दिवसामध्ये आपण क्लास घेऊन करू. क्लासला ब्रेक नसणार आहे, रोज क्लास होईल. रोज क्लास घेण्याचा मी प्रयत्न करेल, एक्सेप्ट एखाद दिवस ज्या दिवशी खूप महत्वाचा सण आहे त्या दिवशी आपण सुट्टी देऊ. अदरवाइज क्लास रेग्युलर होईल आणि क्लास रेकॉर्डेड ऑलरेडी आहे. क्लास तुम्ही विकत घेऊन कितीही वेळा अनलिमिटेड फ्रीज आहे, तुम्ही किती वेळा पाहू शकता आणि किती वेळा त्याला त्याच्यावर अभ्यास करू शकता. काही डाऊट असेल तर मला तुम्ही विचारू शकता. थँक्यू सो मच. आज आम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला आज पाहता आला. कसा वाटला व्हिडिओ? तुमची आमच्याबद्दल प्रतिक्रिया काय आहे? तुम्हाला याच्या आधी झालेल्या माझ्या क्लासेस बद्दल माझं शिकवणं कसं वाटलं? या सगळ्यांबद्दल तुम्ही कमेंट करायला नक्की विसरू नका. त्यामध्ये कमेंट करा म्हणजे आम्ही तुम्हाला एकदम गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊ शकू. धन्यवाद.